नमस्कार, कारवार न्यूज तुमका स्वागत करता। कैगाव एनपीसी कार्यालयात शुक्रवाराक जिल्हाधिकारी आणि एमएलए सतीश सेल यांच्या पुढाकारात एनपीसी, केपीसी, डीएफओ, एसी, तहसीलदार आणि इतर विभागाच्या अधिकाऱ्याच्या हाजरीत केपीसी आणि एनपीसीएल योजना निर्वासित तसेच कंत्राटी कामगार आणि हुंवाराक बळी पडिल्ल्याक शाश्वत परिहार दिवचे बद्दल चर्चा झाली। सभा सुरुवात जावचे पहिले कद्रा जलाशयात माती भरिले काढूक क्रम घेऊक जाय म्हण एमएलए सतीश सेल यांनी जिल्हाधिकारीक प्रत्यक्ष दाखवून सांगले। 2019 आणि 2021 सालात जलाशयाच्या उदाक जास्त प्रमाणात सोडिल्यान काळी न्हंयक हुंवार येवन न्हंय किनाऱ्याच्या 14 ग्रामाचे हजारांशी कुटुंबाक नुकसान झाले। तेमका परत कद्रा जलाशया लागून कसलो त्रास जावूक जायना। ह्या पावसाळ्यात जलाशयाचे उदका स्तर राखून कशे कमी प्रमाणात उदाक सोडिले तसेच फुडें बी हो नियम पालन करूक तेमी सांगले। 2019 आणि 2021 सालात हुंवार येवन आपले घर नाकन घेयिल्ले सरकारी जागो अतिक्रमित लोक अजूनही घर ना जावन अतंत्र स्थितीत आसात। तेमका केपीसीएल जाग्यात घर बांधूक अवकाश दिवूक जाय म्हण सैल हेमी सभेत सूचन दिले। तसेच केपीसीत कॉन्ट्रॅक्ट बेज कामगाराक सगळी सवलत दिवूक जाय हाचे संबंध कार्मिक विभागाचे अधिकारीन क्रम घेऊक अधिकारीक सांगले। एनपीसीआयल वतीन 5 जीवरक्षक बोट खरेदी करून मल्लापुरात दवरूक जाय। लक्ष्मीनगर आणि गांधीनगर हांगा नागरिकांक एनपीसीएल जाग्यात सीएसआर फंडाच्यान घर बांधून दिवूक जाय म्हण तेमी सांगले। तसेच आणि इतर विषयाबद्दल सभेत चर्चा झाले आणि काही निर्णय झाले। सतीश सेल यांनी एमएलए झाल्यानंतर ही एक प्रमुख आणि लोकसहाय्यार्थ सभा झाली। सेल हेमचे बद्दल सामान्य नागरिकांन हर्ष व्यक्त करचे बरोबर अभिनंदन सांगले। Last year, how much you have given in Karwa? आराम से ನಮಗೆ ಈ ವರ್ಷ ರೋಡ್ ಬಿಡೋರು ಏನು ಮಾಡಿದ್ರೆ ನಮಗೆ ಏನು ಅದು ಸ್ಲಮ್ ಹೋಗ್ಬಿಟ್ರೆ ಪ್ರತಿ ವರ್ಷ ನಮ್ಮ ಆಫೀಸರ್ಸ್ ಎಲ್ಲ ನಿಮ್ಮ ಆಫೀಸರ್ಸ್ कारवार तालुक्याच्या बिणगा राष्ट्रीय महामार्गालागी उदका पाईप फुटून फवारा सारखे उदाक वयर उडताले। अंकोला तालुक्याच्या गंगावळी न्हंयच्यान कारवार नगरसभा भागात पुरवठा जावचे उदका पाईप फुटलो। कारवारात उदाक येवचो हो मुख्य पाईप आसा। उदकाचे दबावान पाईप फुटील उरतलो अशें अंदाज केला। संबंधित विभागाचे अधिकारी जाग्यार येवन पाईप दुरुस्त केले। प्रेशर होना का झूम चल रहा हूँ बड़ा घरा भीतर पडला पूरा भागा भीतर भारत सरकारान लागू केले राष्ट्रीय शिक्षण नीती 2020 मार्फत विद्यार्थ्याक 4 स्तरात शिक्षण दितले। हेजेन भुरग्याल्या ज्ञान विकासाक सहाय्य जातले म्हण कारवार तालुक्याच्या अर्गा केंद्रीय विद्यालयाचे प्राचार्य अशोक कुमार यांनी सांगले। कारवार शहराच्या जिल्हा पत्रिका भवनात प्रेस मीटिंग करून उलयिल्ले प्राचार्य अशोक कुमार 4 स्तर म्हटल्यार मूलभूत शिक्षण, पूर्वतयारी शिक्षण आणि माध्यम शिक्षण। मूलभूत शिक्षण 3 ते 8 वर्षाच्याक, पूर्वतयारी शिक्षण 8 ते 11 वर्षाच्याक आणि माध्यम शिक्षण 14 ते 18 वर्षाच्या विद्यार्थ्यांक म्हण भाग केलात। हांगा अभ्यासक्रमा व्यतिरिक्त क्रिया आधुनिक तंत्रज्ञान मार्फत ऑनलाईन शिक्षण सुद्धा आसा म्हण तेमी सांगले। 2030 सालपर्यंत 100% साक्षरता प्रमाण हाडचो या योजनेचो विचार आसा। विद्यार्थ्यांक 5वी पर्यंत मातृभाषात शिक्षण घेऊक अवकाश दिवचो सुद्धा मुख्य आसा। नवीन अभ्यासक्रमासाठी शिक्षणाक ट्रेनिंग गरजेचे आसा। केंद्रीय विद्यालयाच्या सहकार्यात ट्रेनिंग दिलात अशी तेमी माहिती दिली। एनसीएस प्राचार्य डॉक्टर अंजली सिंग आणि इतर ह्या प्रेसमीटात हजर आशिल्ले। बुनियादी शिक्षा 3 वर्ष से 8 वर्ष के बच्चों, मध्य चरण की शिक्षा 11 से 14 वर्ष के बच्चों के लिए, माध्यमिक विद्यालय में शिक्षा 14 से 18 वर्ष के बच्चों के लिए। इसके साथ 2030 तक 100% सकल नामांकन अनुपात प्राप्त करना,
इसी में ही कम से कम कक्षा 5 तक 5th स्टैंडर्ड तक मातृभाषा में पढ़ाना, साथ ही 2025 तक साक्षरता और संख्यात्मक कौशल सुनिश्चित करना। नरसिंहा मार्केट कारवारात आशिल्ले आध्यात्मिक, धार्मिक, पूजा सामग्रीचे आणि सांप्रदायिक शैलीत घरात तयार केलेले शुद्ध आणि रुचिकर खाण्याचे दुकान। आमचे कडेन सगळे नमुन्याचे पूजा, होम, हवन, लग्न, मुंज, गृहप्रवेश असे सगळे शुभ कार्याक जाय आशिल्ले सामग्री मेळटात। 87 वर्सांच्यान ग्राहकालो विश्वास आशिल्ले तुमगेले नरसिंह मार्केट भारत देशात तुमका खंय जाय आशिल्ले कडेन वस्तू घराघराक पावयता। तुमगेले गरजेचे वस्तू खातीर एक पटी भेट दिया नरसिंहा मार्केट, कॅनरा बँका सकल, रायकर मॅनर, कैकिणी रोड, कारवार। होन्नावर तालुकाच्या करीकुरवाचे 2 कुटुंबाक तेमगेल्या समाजाच्यान बहिष्कार घायला। हेचे संबंध ह्या कुटुंबाचे सदस्य जिल्हाधिकारीक भेटून आपलो त्रास सांगले। दर वर्ष अंबिक समाजाच्यान सभा जाता। गंगे देवाल्या नावान पैसे संग्रह करून नंतर ते पैसे वाटून घेतात। उरील पैसे बड्डी दराक दितात। ह्या कुटुंबाचे धर्माहेमी कर्ज घेयले, नंतर पैसे बड्डी समेत वापस केले। जाल्यार बी 5000 रुपये दिवचे आसात म्हण वाद सुरू जाल्लो। तेजेन ह्या दोन्ही कुटुंबाक समाजाच्यान बहिष्कार घायला। अंबिग समाजाचे कोण बी ह्या कुटुंबाच्या घराक येनात आणि कसल्या बी कार्यक्रमाक ह्या कुटुंबाक आमंत्रित करनात। गेल्या 6 वर्सांच्यान ही परिस्थिती आसा। ह्या कुटुंबाच्या एक युवकाले लग्न ठरिले, पण समाजाच्यान बहिष्कार घाईल विषय कळटरेत लग्न तुटले। असल्या परिस्थितीच्यान मोकळ करा म्हण तेमी जिल्हाधिकारी कडेन येऊन विनंती केले। ಯಾರು ಹೋಗಿಲ್ಲ ಅಂತ ಹೇಳಿ ನಮ್ಮ ಜಾತಿಯವರು ಹತ್ರ ಅವ್ರ ಮನೆಗೆ ಹೋಗಿಲ್ಲ ಯಾರು ಅಂತ ಹೇಳಿ ಅಂತರ್ ಇರ್ಬೇಕಿದ್ರೆ ಮದುವೆ ಆಗೋದು ಫಿಕ್ಸ್ ಇಟ್ಟು ಇದು ಮಾಡ್ತಾರೆ ಅಂತ ಹೇಳಿದ್ರೆ ಬೇಡ ಅಂತ ಅದು ಕೈ ಬಿಟ್ಟು ಇದು ಬೇರೆ ಸಮಾಜದವರಿಗೆ ಇದು आज इतलोच न्यूज मुखाल्या खातीर पळयत रावा कारवार न्यूज कोंकणी। देव करो। कारवार न्यूजा खातीर सबस्क्राईब करा आणि डेली न्यूजा खातीर बेल आयकॉन प्रेस करा।